साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली शहरात नगरपंचायतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे। सायंकाळी नरडवे रोडवरील वर्षानुवर्षे असलेले स्टॉल जेसीबीच्या सहाय्याने हटवले आहेत। पाहूयात। या काकू नाव सांगणार नाहीये, पण यांनी हा भाड्याने घेतलेला आहे गाळा। मानगावकर म्हणून एक व्यक्ती आहे, त्यांच्याकडून हे भाड्याने घेतलेलं आहे। त्यांचं आता नाव माहिती नाही आम्हाला कोण आहे ते, पण मानगावकरी कुठल्या तरी व्यक्तीला हे भाडं देतात। रोज काय महिनाभराचं काय असेल ते भाडं देतात। रोज महिनाभर 1,500 रुपये। कधीपासून सुरू आहे? झाली 3 वर्ष। कोणता स्टॉल आहे आणि काय त्यांनी सांगितलं? काय नाही, 3 वर्षात चालू आहे। आम्ही तर 3 वर्ष चालवतो, पहिल्या चालवत होते कोणतरी दुसरे। असंच प्रत्येक स्टॉल भाड्याने गेलेला आहे। त्यामुळे जे आपल्याकडे लोक आलेली होते, आम्हाला प्रॉब्लेम होते, ते सगळे इथं व्यापार करणारे नव्हतेच। व्यापार करणारी ही सामान्य लोक आहेत आणि याचं भाडं घेणारी वेगळी लोक आहेत। नगरपालिकेच्या जागेवरती भाड्या घेणारी लोक आहेत आपल्याकडे आता। वर्षानुवर्ष भाडं चालू आहे. वर्षानुवर्ष चालू आहे। जागा दुसऱ्याची, भाडं दुसरा जण घेते असं एकत्रित काय? जागा कोणाची आहे काय? तायशेट्यांची। भाडं कोण घेते? मानगावकर बाळा मुळगावकर। त्यांना त्रास नको व्हायला, पण आता पर्याय नाहीये ना आपल्याला। निश्चितच जे स्टॉलधारक आहेत ते इथे भाडं देत आहेत असं देखील सांगितलेलं आहे। एकत्रित अन्य देखील स्टॉलधारक काय सांगताय? आज अतिक्रमण हटवलं. हो, आमचं स्टॉल आम्ही चालवतो, पण ते जे स्टॉलधारक आहेत ते इथे भाडं देत आहेत असं देखील सांगितलेलं आहे। एकत्रित अन्य देखील स्टॉलधारक काय सांगताय? आज अतिक्रमण हटवलं. हो, आमचं स्टॉल आम्ही चालवतो, पण ते आता अतिक्रमण असल्यामुळे त्यांनी 7 दिवसाची मुदत दिलेली आहे। हां, काय सांगितलं? खाली करा म्हणून। हां, काय त्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे? म्हणणं म्हणजे 6 महिने जाऊ येते आणखी पावसापुरते। आता एवढं स्टॉल हलवून परत काही ह्या करताना पण काय? त्यांनी मुदत पण तुम्हाला दिलेली, याआधी तुमची भेट घेतलेली होती? हो, आम्ही घेतली होती भेट त्यांची। त्यावेळी पण सांगितलं त्यावेळी पण आम्ही बोललो 6 महिने द्या म्हणून। आम्ही का ते विचारलं तर म्हणाले, त्यांना सांगितलं तुमची मुदत वाढवून द्या म्हणून, तर ते नाही ऐकायला तयार नाही। अजून वरसून काही आलं नाही। जागा दुसऱ्याची, भाडं दुसरं जण घेते अशी काही स्टॉल आहे? आहेत ते, हे आता सांगितले ते भाडं घेतात। माझं काही स्टॉल, मी मुंबईला गेलो होतो 2-3 महिने, मुलाची तब्येत बरोबर नाही म्हणून। काही स्टॉलला मुदत दिलेली आहे। आपण बघतो की प्रत्यक्षात काही जणांनी सांगितलं आहे की जमीन दुसऱ्याची आहे, त्याच्यात व्यवसाय दुसरे जण कारण भाडं आणि वेगळे जण घेत आहेत। त्यामुळे अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती या इथे मुख्याधिकारी यांच्या समोरच घडलेली आहे। आपण बघतो की हटाव मोहीम ही सुरूच आहे आणि काही स्टॉलधारक यांनी आपल्याला देखील सांगितलेलं आहे की भाडं आम्ही देतो, इथे गेली 2 ते 3 वर्ष आहे भाडं देतो, म्हणजे नगरपंचायतच्या या जागेमध्ये किंवा या जागेमध्ये भाडं आपण देतो। अशा पद्धतीचे देखील इथे माहिती पुढे उघड झालेली आहे एक मोठी। आपण बघतो ही अजून देखील मोहीम सुरू राहील, एकंदरीत बराच वेळ सुरू राहील। सायंकाळी 4:30 नंतर 4 नंतर ही मोहीम सुरू झालेली आहे आणि 7 वाजलेले आहेत। अजून देखील काही वेळ ही मोहीम सुरू राहू शकते। बघतोय की ह्या रस्त्यावर जी मोठी गर्दी जमलेली आहे, ही मोहीम पाहण्यासाठी आपण बघतोय ही मोठी गर्दी जमलेली आहे। काही कणकवली नागरिक हे देखील येऊन पाहणी करतात आणि एक धक्कादायक माहिती समोर आली आहे की ह्या स्टॉलचं काही जण भाडं देखील घेत आहेत। जमीन कोणाची, स्टॉल कोणाचा आणि भाडं कोणाला कोण देत आहेत, अशी देखील धक्कादायक माहिती या घटनेत, आता या हटाव मोहिमेत आपल्याला एक समोर आलेली आहे। स्वतः मुख्याधिकारी पाटील यांनी देखील सांगितलं, काही स्टॉलधारकांनी देखील सांगितलं आम्ही भाडं देतो। त्यामुळे एक धक्कादायक माहिती ते समोर आलेलं आपल्याला दिसत आहे। कॅमेरावर साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।